भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढवणाऱ्या समीर नलावडे यांनी स्वतःच्या जनसंपर्क कार्यालयातील नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांचे फोटो काढून टाकलेत. कार्यालयात भाजपची कमळ निशाणी सुद्धा दिसत नाही असा टोला कन्हैया पारकर यांनी लगावला आहे. पाहूयात. या नलावड्यांनी काही तासांपूर्वी किंवा काही दिवसांपूर्वी भाजपमधून नगराध्यक्षाची निवडणूक लढवली. आणि कालच त्यांनी जनसंपर्क कार्यालय काढलं आणि जनसंपर्क कार्यालय काढलं. त्या कार्यालयातील सर्व फोटो फडणवीस साहेबांचा असेल, मुख्यमंत्र्यांचं असेल, भाजपचे नेते रवींद्र चव्हाणांचं असेल, मोदी साहेबांचं असेल, सगळ्यांचे फोटो त्या केबिनमधून काढून टाकलेले आहेत. ना कमळ निशाणीसुद्धा त्या केबिनमध्ये ठेवलेली नाही आहे. काही तासातच ते भाजपच्या लोकांवर म्हणजे भाजपच्या बाबतीमध्ये कृतज्ञ झाले.